त्याच चवीला कंटाळलेल्या खवय्यांसाठी उत्कृष्ट चवीची दररोज मेजवानी आपल्या सर्वांच्या आवडत्या सिंधुदुर्ग किनारा हॉटेलमध्ये। ठाण्यामध्ये 18 वर्षांपासून सुप्रसिद्ध असलेले सिंधुदुर्ग किनारा हॉटेल आता असलदे या गावात अगदी निसर्गरम्य ठिकाणी नॉन एसी, ओपन एसी फॅमिली हॉल, एसी बोटीत बसून जेवणाचा आनंद, प्रशस्त पार्किंग, स्वच्छ आणि प्रशस्त टॉयलेट, चहा, नाश्ता, जेवण यासह मालवणी त्याचबरोबर मुगलाई, चायनीज, तंदुरी, नॉर्थ इंडियन अशी भरपूर व्हरायटी। आजच भेट द्या आणि अनुभव घ्या एका अनोख्या निसर्गरम्य मेजवानीचा। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा, मुंबई गोवा हायवे, असलदे पेट्रोल पंपाजवळ, असलदे। संपर्क 8624 85 94 49 आणि 8624 90 94 49। हॉटेल सिंधुदुर्ग किनारा। ई स्टोर विरोधात परशुराम उपरकर पुन्हा आक्रमक झालेत। उपरकर यांनी कंपनी विरोधात फसवणुकीचा आरोप करत यासाठी एसपी कार्यालयावर मोर्चा काढण्याचा इशारा दिलाय। पाहूया। सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील ई स्टोर कंपनीबाबत मनसेने 2019 पासून आवाज उठवलेला आहे। या ई स्टोर कंपनी जनतेला फसवून जाणार हे आम्ही पहिल्यापासून जनतेला सांगत होतो आणि त्यानंतर त्या तक्रार आम्ही कलेक्टर आणि एसपीकडे पहिली दिली। त्यानंतर कलेक्टर आणि एसपीने इसेन्शियल प्रोडक्ट जे मिळतात त्याच्याबद्दल त्यांनी ज्या कोल्हापूरला पत्रव्यवहार केला आणि त्यानंतर इकडे जे असलेले पेडणेकर यांनी आम्हाला लेखी पत्र आणून दिले की अशा प्रकारची कंपनी कुठची फसवून जाणार नाही, काय करणार नाही असं सांगून फसवलं। त्यानंतर परत आम्ही 2022 मध्ये या कंपनी विरुद्ध आवाज उठवला की कंपनीचे लोकांचे गेल्या एप्रिल महिन्यापासून पैसे येत नाही आहेत, लोकांना पैसे मिळत नाही आहेत आणि त्याबद्दल आम्ही आवाज उठवल्यानंतर ह्या कार्यालयात इंडिया हेड म्हणून एक आपले अनिल जाधव, त्यानंतर परांजपे मॅडम, रौनक पटेल आणि पेडणेकर या ठिकाणी येऊन सांगितलं होतं की लोकांना आम्ही डिसेंबरपासून पैसे चालू करणार आहोत, नोव्हेंबरपासून पैसे चालू करणार, नंतर डिसेंबरपासून चालू करणार म्हणून जनतेला सांगायला गेले, नंतर एप्रिलपासून सांगणार म्हणून सांगितलं। आता 5 एप्रिल संपली, आता काय पैसे येत नाहीत। हे बघितल्यानंतर ह्या सर्व 20 एजंटांनी जे प्रमुख जे त्यांचे लीडर होते या लीडरांनी कलेक्टरकडे एक निवेदन दिलं आहे आणि ती तक्रार दिली आहे की आपल्या ह्या कंपन्या दुकानं चालवत नाही आहेत, लोकांचे पैसे देत नाही आहेत, एप्रिल महिन्यापासून पैसे दिले नाही आहेत। जे मनसे पूर्वी सांगत होती तेच आता हे सांगून आज या ठिकाणी आपली कातडी बसवण्याचे प्रयत्न करत आहेत। खऱ्या अर्थाने ह्याच एजंटांनी जवळजवळ जनतेला फसवून, जनतेला भूलभुलैया करून तुमचे पैसे 3 वर्षात डबल होणार म्हणून सांगून आज कोट्यावधी रुपये इथे कळवले। जवळजवळ 400 कोटीचा धंदा या जिल्ह्यात केला आहे आणि 100 कोटी रुपये अजून लोकांचे देणं बाकी आहे। ह्या इन्व्हेस्ट करणाऱ्या लोकांमध्ये 3000 पासून अगदी 35 लाखापर्यंत लोकांनी गुंतवणूक केलेली आहे की आपल्याला पैसे 3 वर्षात डबल होणार, आपल्या अकाउंटला पैसे 15-15 दिवसात येणार म्हणून। पण एप्रिलमध्ये पहिल्यापासून जो अकाउंटला बंद झाल्यानंतर लोकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता। पण हेच एजंट सर्वांना सांगत होते की पैसे येणार। फैजल खान जे आहेत, जे इंडियाच्या बाहेर पळून गेलेले आहेत, त्या फैजल खाननी जवळजवळ 2000 कोटीचा घपला केला अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे आणि 2000 कोटीचा घपला करून तो परदेशात राहून तिथे जाऊन तिथे सर्वांशी त्या ठिकाणी सर्वांच्या असलेल्या यूट्यूबवर किंवा ऑनलाईनवर सर्वांशी संपर्क साधून त्या ठिकाणी लोकांना सांगण्याचा प्रयत्न करतो की आम्ही कंपनी वाचवतोय। पण ह्या फैजल खाननी या काळात 2 कंपन्या नवीन नोंदणी केलेली आहे। त्या कंपनीमध्ये पण अशाच प्रकारचा घोळ करण्याचा प्रयत्न चालणार होता। पण आज या ठिकाणी आपल्या जिल्ह्यातल्या 100 कोटी लोकांचे राहिलेले आहेत। त्याकरता खऱ्या अर्थाने 20 लोकांनी जी तक्रार दिलेली आहे तेच खरे जबाबदार आहेत, त्यांनाच खरे जबाबदार धरलं पाहिजे। म्हणून येत्या 20 तारखेला जिल्ह्यातल्या असलेल्या ज्या ठेवीदारांचे ठेवी दिलेले आहेत त्यांना पैसे आलेले आहेत, त्यांनी आपल्या पासबुकाची झेरॉक्स, आपला कोड नंबर आणि कोणत्या एजंटकडे पैसे दिले त्या एजंटचं नाव घालून एक तक्रारी अर्ज आमच्याकडे आणून द्यावा। त्यानंतर आम्ही सर्व एकत्रित तक्रार करून एसपीकडे आम्ही हा अर्ज देऊन
ह्या लोकांवरती गुन्हे दाखल करा. पहिले जिल्ह्यातल्या लोकांनी ज्या जिल्ह्यातल्या जनतेला फसवलं आहे आणि जनतेला जे आपल्याला असलेलं गुंतवणूक करायला लावली आहे त्या जिल्ह्यातल्या जनतेवर फसवलेला गुन्हा दाखल करण्याचा आम्ही भाग पाडणार. वेळ पडल्यास मेमध्ये ह्या सर्व ठेवीदारांचा एक मोर्चा SP ऑफिसवर घेणार. त्यावेळी ठेवीदारांनी या मोर्चाला यावं आणि 20 तारखेला सर्व जे आपल्या असलेल्या तक्रारी घेऊन तुमच्या असलेल्या कोड नंबर, तुम्ही किती रक्कम जमा केली आहे, तुम्ही कोणत्या एजंटाकडे दिली आहे, कोणी डायरेक्ट बँकेत भरली असेल ते बँकेतली आणि बँकेत तुम्हाला आलेल्या ज्या रकमेची स्टेटमेंट ह्या सर्व घेऊन या ठिकाणी यावं. अशा प्रकारचे आम्ही मनसेच्या माध्यमातून निर्णय इथे माहिती देतोय. त्याचप्रमाणे ह्या कंपनीने ज्या हाँगकाँगची कंपनी म्हणून सांगितली ती हाँगकाँगला तशा प्रकारची कंपनी गुगल सर्चवरती मिळत नाही. त्याचप्रमाणे गुगल सर्चवर नसल्यामुळे त्या कंपनीमध्ये जी बोगस कंपनीचे नाव लावून ज्या लोकांना फसवणीचं काम केलं आहे ते फसवणीचा गुन्हा पण यांच्यावर दाखल करण्याची गरज आहे. की त्या नावाची कंपनी कुठेच नाही आहे, ज्या असलेल्या हाँगकाँगला नाही आहे, पण त्या नावाची कंपनी आर्केडिया नावाची कंपनी जे असलेली अमेरिकेमध्ये आहेत. पण जनतेला फसवणं आम्ही सर्व गुगल सर्च करून सर्व माहिती काढलेली आहे. फैजल खानच्या किती अजून कंपनी आहेत त्याची पण माहिती काढलेली आहे आणि ती आम्ही लवकरच SP साहेबांकडे आम्ही सर्व तक्रार लोकांच्या एकत्रित करून देणार आहोत.